नमस्कार, स्वाद प्रेमी या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मोदक सिरीजमधील 6वा मोदक म्हणजे मलाई मोदकची रेसिपी बघणार आहे. तोंडात टाकताच विरघळणारा वा एकदम मऊसूत आणि 10 ते 15 दिवस सहज टिकणारे मोदक म्हणजे मलाई मोदकची रेसिपी बघूया. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं पहिलेच कढई गरम करायला ठेवलेली होती. तर त्याच्यात आपण 4 चमचे तूप टाकून घ्यायचे. गावरान तूप वापरलेले इथं आणि गावरान तूपच वापरायचे, कारण दुसऱ्या डालडा वगैरे वापरलं त्याची टेस्टही लागणार नाही आणि ते खायलाही चांगलेलं नाही. त्याच्यात आता 1 वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचे आणि त्या तुपामध्ये मस्त असं मंद आचेवर छानसं खरपूस भाजून घ्यायचे. एकदम खमंग वास आला पाहिजे त्याचा, जास्त कलर नाही आणायचा आपल्याला, त्याला फक्त खमंग वास येईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपलं बेसन पीठ छानसं भाजून झालेले आणि पूर्ण तूप ऑब्झर्व त्याच्यात झालेले. तर आपण त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर ॲड केलेली आणि 1-2 मिनटं फक्त ती भाजून घ्यायची. आता परत साखर आणि बेसन पीठ भाजून झालेले. तर त्याच्यात आपण एक अर्धीपेक्षा कमी वाटी दूध घेतलेले. नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे ते, जास्त थंडही नाही आणि जास्त गरमही नाही. मी प्रत्येक मोदकच्या रेसिपीमध्ये अशाच प्रकारचं दूध वापरलेले. स्टार्टिंगच्या पहिल्या मोदकाच्या रेसिपीच्या वेळेस फक्त दूध सांगितले, पण ते कोणतं वापरलं ते नव्हतं सांगितलं. मी आता सांगते, प्रत्येक मोदकाच्या रेसिपीला मी दूध अशाच प्रकारे वापरलेले. तर त्याच्यात 1 चमचा वेलची पावडरचा एक वापर केलेला आहे आणि एकदम चुटकीभर थोडीशी केशर पावडर वापरलेली आहे. कलर खूप छान येतो त्याचा केशर पावडरने. आणि जर तुमच्याकडे ती अवेलेबल नसेल तर तुमचा ऑरेंज कलरचा किंवा केशरी कलरचा खाण्याचा रंग असेल तरी चालेल. आणि थोडी 4 चमचे दूध पावडरचा एक वापर केलेला आहे. आता ते बेसन पिठामध्ये थोडी ॲड करून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे बघा, पहिली ॲड करून झाली, ती छान व्यवस्थित मिक्स झाली आहे आणि आता दुसरी पण सगळीच टाकून घेतली आहे मी दुसऱ्या वेळेस. आता ती पण छानशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची बेसन पिठामध्ये. हे बघा, दूध पावडर बघू शकता एकदम छानशी मिक्स झालेली, कुठेही दिसत नाही आहे आणि आपल्याला गाठीसुद्धा कुठेही दिसत नाही आहे. तर आता मिश्रण परतून झालेलं आहे छान. तर ते आपण एका डिशमध्ये आता काढून घ्यायचे. आता ते थोडंसं थंड होईपर्यंत आपण आतलं स्टफिंग तयार करून घेऊया. इकडे एक छोटा पॅन ठेवलाय गॅसवर. तर त्याच्यात ड्रायफ्रूट 2 चमचे आहेत. ड्रायफ्रूट काजू, बदाम आणि पिस्ताचा वापर केलाय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ते ॲड करू शकता, तुम्हाला जे पाहिजे ते. आणि अर्धा चमचा तूप टाकलेले ड्रायफ्रूट परतताना आणि ते तुपावर थोडंसं खमंग म्हणजे थोडं खरपूस भाजून घ्यायचे थोडंसं. हे बघा, आता ड्रायफ्रूट पण व्यवस्थित भाजून झालेले. तर 4 चमचे डेसिकेटेड कोकोनट वापरलेले. नेहमीप्रमाणे खोबऱ्याच्या वाटीचा वरचा काळा भाग टाकून द्यायचा आणि आतला पांढरा भाग मिक्सरला बारीक करायचा. यालाच डेसिकेटेड कोकोनट म्हणतात. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर आता हे छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे बघा, भाजून झालेले आणि त्याच्यात मी अर्धी वाटी गुळाचा एक वापर केलेला आहे. आता तोही गूळ 2 ते 3 मिनटं म्हणजे त्याच्यात फक्त मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, गूळ सगळीकडे मिक्स झालेला आहे. तर त्याच्यात ओलसरपणा येण्यासाठी आपण दुधाचा वापर करतो इथं. तर अर्धी वाटीपेक्षा कमी दूध घेतलेले, साधारण 4 चमचे दूध आहे. फक्त ओलसरपणा येण्यासाठी आपण दुधाचा वापर केलेला आहे, ते स्टफिंग कोरडं पडू नये म्हणून. तर आता दूध आणि ड्रायफ्रूट, गूळ आता सगळं एकत्र झालेले. हे बघा, अशा पद्धतीने बघू शकता आणि त्याला कडेने तुपही सुटलेलं आहे. ते पॅनला अजिबात चिटकत नाहीये, पण फक्त घट्ट होईपर्यंत आणखीन ते थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर अर्धा चमचा वेलची पावडर एक टाकलेली आहे त्याच्यामध्ये. इथे चुटकीभर मिठाचा वापर केलेला आहे. मिठाने स्टफिंगची चव खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मस्त लागतो मोदकचं आतलं स्टफिंग. बघू शकता मिश्रण छान परतून झालेले आणि कडेने तुपही सुटलेलं आहे. पॅनलाही चिटकत नाहीये आणि चमच्यालाही चिटकत नाहीये. एकदम घट्टसर मिश्रण झाले. तर ते एका डिशमध्ये काढून घेतलेले. तर इथे मोदकाचा साचा घेतलाय छोटावाला. शक्यतो छोटे साचे वापरते मी, मोठा संपत नाही त्याच्यामुळे छोटे छोटे बरे पडतात. आणि दोन्ही साईडला आता साच्याला दोन्ही साईडला तूप लावून घेतलेले अशा प्रकारे. हे बघा, आणि त्याच्यात मिश्रण असं भरून घ्यायचंय आता. हे बघा, भरताना मी प्रत्येक वेळेस निमुळतच आकार करते त्या मिश्रणाचा, की जेणेकरून मोदकाचा आकार, वरचा शेंड्याचा आकार आहे तो व्यवस्थित मिश्रणाला लागला जातो आणि त्याच्या शिरा छान दिसतात, डिझाईन छान तयार होते मोदकाची. हे बघा, अशा पद्धतीने मिश्रण आतमध्ये साच्यामध्ये भरून घेतलेले. तर त्याच्यामध्ये आता स्टफिंग भरते.
हे बघा स्टफिंग पण भरलेलं आहे त्याच्यामध्ये. भाजते थोडंसं आता मी परत फुकले एकदा मी मध्ये. हे बघा आणि वरचा भाग बाहेर आलेला भाग काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने प्लेन करून घेतलंय बघा. बघूया आता मोदक कसा झालाय आपला. मस्त एकदम सुंदर मोदक झालेला, खूप छान. आणि काढण्याची पद्धत सेम तशीच, खालच्या साईडनंच मोदक काढायचे आणि तोही चिकटलेला नाही, आपला पटकन निघलेला आहे बघा. अशा प्रकारे मस्त अशा मोदक तयार झालेला आहे बघा. दुसराही मोदक मी तुम्हाला आणखीन एकदा दाखवते. डेसिकेटेड कोकोनट करताना मगाशी मी सांगितलं होतं खोबऱ्याच्या वाटीचा वरचा काळा भाग टाकून द्यायचा, पण बोलता बोलता बोलून गेले. ॲक्च्युली तो टाकून नाही द्यायचा, आपण भाजीला वापरला तरी चालेल. नाहीतर तुम्ही म्हणताल यांनी सांगितलं टाकून द्यायचं, आम्ही पण टाकून देतो, तसं करू नका. आता स्टफिंग पण असं भरून घेते त्याच्यामध्ये. बाहेर आलेला भाग वरचा काढून घेतलेला आहे हे बघा. अशा पद्धतीने आता ते मागच्या साईडनं थोडंसं प्रेस करायचे. हे बघा मोदक आपला तयार झालेला आहे बघूयात आता. मस्त हाही मोदक आपला खूप सुंदर झालेला बघा. काढण्याची पद्धत माझी खालच्या साईडनं, वरच्या साईडनं तुम्ही जर काढायला गेलात तर वरच्या साईडला प्लेन होईल. मोदकाची डिझाईन असते ती डिझाईन त्याला राहणार नाही. अशा पद्धतीने आपले मलाई मोदक तयार झालेले. तर आपण त्याला तर मी दूध आणि केशर ऑलरेडी भिजत ठेवलेली होती, तर त्याला आपण केशर लावून घेऊया आता वरच्या भागाला मोदकाच्या. मस्त मोदक झालेले आहेत हे बघा. अशा पद्धतीने आता त्याला केशर लावून घ्यायचे हे बघा. सगळे केशर लावून माझे मोदक तयार झालेले आहेत. मस्त मोदक तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चला पटकन सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जी मोदक सिरीज चालू आहे त्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुमच्या मोबाईलवर येईल. चला एक मोदक आपण उघडून बघूया कसा झालाय तो. हे बघा हातात घेतानाच एकदम मऊ वाटते, खूप मऊ झालेला आहे मोदक. हे बघा बघू शकता स्टफिंगही खूप छान झालेले, खूप सुंदर. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा प्या आणि मस्त राहा.